नमस्कार, वर्षा गौसम फूड्स मध्ये आपलं खूप स्वागत आहे. आज आपण चविष्ट अशा स्वीट कॉर्न सूपची रेसिपी पाहणार आहोत. हे गरमागरम स्वीट कॉर्न सूप पावसाळ्यात तसेच थंडीतही खूप छान लागते. हे खूप हेल्दी सुद्धा आहे. चला तर मग आता बघूया याची कृती. कॉर्नचे सूप करण्यासाठी इथे मी अर्धा कप हे स्वीट कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. या दाण्यांना मिक्सरमध्ये घालून याची फाईन अशी पेस्ट करायची आहे. यामध्ये पाव कप पाणी घालत आहे. मिक्सरमध्ये या कॉर्नच्या दाण्याची अगदी स्मूथ अशी आपण पेस्ट करून घेतलेली आहे. आपण अर्धा कप कॉर्नच्या दाण्याची मिक्सरमध्ये फाईन पेस्ट करून घेतली आहे. त्याबरोबरच इथे मी अजून पाव कप हे मक्याचे दाणे घेतलेले आहेत. एक कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. एक छोटे गाजर बारीक चिरून घेतलेले आहे. तसेच मी येथे एक एक चमचा आलं आणि लसूण बारीक चिरून घेतलेलं आहे. सूप करण्यासाठी गॅसवर मध्यम आचेवर एक कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये एक चमचा बटर घालूया. बटर इथे मेल्ट झालेलं आहे. त्यामध्ये आता हे बारीक लसणाचे तुकडे आणि आल्याचे तुकडे टाकूया. थोडंसं ह्याला परतून घेऊया. आलं लसूण थोडंसं परतलं की यामध्ये गाजराचे बारीक केलेले तुकडे घालायचे. हे कॉर्नचे दाणे पण घालायचे. एखादं मिनिट भर हे परतलं की यामध्ये ही कांद्याची पात घालूया. थोडीशी वरणं घालायला ही कांद्याची पात बाजूला ठेवलीये. आता झाकण ठेवून एक मिनिट भर याला परतून घ्यायचं आहे. एक मिनिटानंतर झाकण काढून सगळं छान मिक्स करूया. यामध्ये आता आपण जे हे कॉर्न मिक्सरवर बारीक केलेलं होतं ते घालायचं आहे. कॉर्न घातल्यानंतर पण याला छान परतून घ्यायचंय सगळं. आता झाकण ठेवून मध्यम आचेवर 2-3 मिनिटं याला वाफून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटं याला वाफून झालेलं आहे. या कॉर्नचा कच्चेपणा गेलेला आहे. यामध्ये आता 1.5 ग्लास पाणी घालूया. यात आता घालूया चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा मिरेपूड, मध्यम आचेवर 5 मिनिटं या सूपला छान उकळी येऊ द्यायची आहे. 5 मिनिटं इथे सूपला छान उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करूया. सूपला अजून दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालणार आहोत. त्यासाठी मी इथे 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये 1/2 कप पाणी घालून त्याची चांगली पेस्ट तयार करून घ्यायची आहे. या पेस्टमध्ये काही गाठी नाही राहू द्यायच्या. यामध्ये थोडी थोडी करून ही पेस्ट मिक्स करायची आहे. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकून पुन्हा 1-1.5 मिनिटं या सूपला उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे आज जी आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकलेली आहे ती छान शिजेल. इथे कॉर्नफ्लॉवर छान मिक्स झालेला आहे. इथे बघतोय सूपला छान दाटसरपणा आलेला आहे. एक चमक पण आलेली आहे या सूपमध्ये. स्वीट कॉर्न सूप आपल्या इथे तयार झालेले आहे. आपण याला आता बाउलमध्ये सर्व करून घेऊया. गरम स्वादिष्ट कॉर्न सूप इथे तयार झालेले आहे. वरून गार्निशिंगसाठी कांद्याची पात आणि थोडेसे बटर. रेस्टॉरंट स्टाईल कॉर्न सूप आपले घरी तयार झालेले आहे. या पावसाळी वातावरणात तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. माझी आजची कॉर्न सूपची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या रेसिपीसह. धन्यवाद.